नमस्ते. आज ताईंनी मला रक्षाबंधन स्पेशल रेसिपी पाठवली, तर ती रेसिपी आपण एकत्र पाहूया. मला वाटतं तू कसला तरी टेस्टिंग करायला ठेवलास की काय म्हणून. डायरेक्ट आता स्क्रीन मधून आपल्याला टेस्ट करायची आहे. काय आहे? उरलेल्या चपात्या. चपात्या. सर्व चपात्या चुरून घेतलेल्या, तोडून घेतलेल्या, सर्व तुकडे केले तर त्याचे. मला पहिला करायचं दाखवला. त्याला मिक्सर मध्ये टाकलंय, कारण ती रेसिपी माझ्यासाठी आहे खास. आता इकडे 1 वाटी साखर आपली घेतलेली. 1 वाटी साखर मध्ये आपले 1 पेळा पाणी. काय करणार आहे ते आता विरघळून घेणार ना, पूर्ण विरघळली पाहिजे ती साखर. साखरेचा पाक बनवणार. आता मिक्सर मध्ये ते पूर्ण ग्राइंड केलं. आपली चपाती उरलेली चांगले ना, आपल्या चपाती उरलेल्या त्याचा पण फायदा होतो आपला. चपाती उरल्यामध्ये छोटंसं थोडासा पाणी टाकलं त्याच्यात. आता याचं तू बघितलायस म्हणून तू बोलतोस. हो, मी बघितलं नाही म्हणून बघत राहते. आता याचा काय केलाय त्यांनी, गोळा केलाय. पीठ सारखं आपण केलं ना तसं केलं. ते पाणी आपलं साखर पूर्ण विरघळते, अजून विरघळायची बाकी आहे त्याच्यात. कड आला त्याला, साखरेला कड आल्यावर पाक बनवते. झाकून ठेवलं ते पीठ. चपात्याचा गोळा कशाला केलाय? स्पेशल स्वीट डिश बनवते ताई, एकदम इन्स्टंट झटपट. आपली वेलची पावडर, कार्डमम पावडर, वेलची पावडर. तर ही त्याच्यात तेल टाकलं जरासं ना, ते मळलेल्या पिठामध्ये. आता ते मळते ते बघ. बघा तुम्ही पण तुमच्या मुलींकडून असं करून घ्या. आणि गोळे बनवले पहिलेच बनवलेलं असं, ती फक्त दाखवते की तेवढेसे गोळे बनवले. जरासं पाणी वापरला तिने आणि गोळे बनवून घेतले. गोळे छोटे छोटे गोळे, आपले हे उरलेल्या चपातीचे सर्व गोष्टी. इकडे आपला गोळा रेडी, चिंटू चिंटू. आता त्यांना आंघोळीला पाठवते. तेलामध्ये आंघोळ करायला. झाले, चांगले फ्रेश झालेत बघ, एकदम टणटणीत झाले. बाहेर आले, नाचतात बघ कसे, एकदम खुश येते बघ. ते तुझ्याकडे येतात आहे वाटतं. गुलाब रेडी, जामुन रेडी. आता स्वीट पाकात जातील ते आपल्या लगेच एकदम फटाफट. तेवढे झाले बघ ते. आता ते बंद केले, झाकून ठेवले. ते गॅस ऑन नाही करत ना, गॅस बंद आहे. फक्त ते सोक झाले त्याच्यात ना पूर्ण, त्याच्यात रेडी झाले आता पूर्ण. चला आता सर्व करूया. गुलाबजामुन बनवणं किती टेन्शनची गोष्ट वाटते. असं वाटतं कधी कसं बनवायचं, काय बनवायचं. गुलाबजामुनला काय पाहिजे? खवा पाहिजे, मावा पाहिजे. खवा, पावा, मावा, काय काय पाहिजे त्या इकडे साईडला. कुठे नाही, इकडे नाही, इकडे समोर आला. तू कशाला करतो? व्हेरी गुड, व्हेरी गुड. इकडे कोण देणार? 3 नाही, एक तरी दे इकडे. रेसिपी एकदम शॉर्ट सिंपल, रक्षाबंधनसाठी स्पेशल माझ्यासाठी पाठवलेली. तुम्ही सुद्धा बघितली, तुम्ही सुद्धा एन्जॉय केली, तुम्ही सुद्धा रेसिपी नक्कीच बनवा.